जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या लहान मुलाच्या वडिलांचा वार्डातच अस्वच्छतेवरून येथीलच कामगारांसोबत वाद झाला, तर मुलाच्या पायाच्या प्लॅस्टरवरून उपस्थित डॉक्टरांसोबत वाद घडून आल्याने स्वच्छता कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकाने रुग्ण नातेवाईकाला चांगलीच मारहाण केली. याबाबत पोलीस स्टेशनला रुग्ण मुलाच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आहे. एमिस कोणत्या ना कोणत्या वादात घेरल्या गेलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आता पुन्हा एका रुग्ण नातेवाईकाला येथील सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता कामगाराने बेदम मारहाण केल्याची घटना 30 डिसेंबरच्या दुपारी उघडकीस आली. जिल्हा सामान्य रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक 12 येथे वर्धा तालुक्यातील समृद्धपूर या तालुक्यातील बोथोडा गावात राहणारे गजानन गुडघाने यांनी त्यांचा मुलगा कृष्णा गजानन गुडघाने याला त्याचा पाय फ्रॅक्चर झाल्याने ऍडमिट केले. 30 डिसेंबरला सकाळी गजानन गुडघाने यांच्या वार्डातील साफसफाईवरून सफाई कामगारासोबत वाद निर्माण झाला. यासोबतच त्यांच्या मुलाचे प्लॅस्टर बरोबर न केल्याने उपस्थित डॉक्टरांसोबत सुद्धा वाद निर्माण झाला असता येथील सफाई कामगारांनी येथील सुरक्षा गार्डला बोलवून गजानन गुडघाने याला लाता भुक्यांनी मारहाण केल्याचा आरोप केला आहे. यात गजानन यांच्या पाठीवर मार लागला. याबाबतच ऍडमिट असलेल्या कृष्णा गुडघ्याने याला विचारले असता वडिलांना 12 ते 13 सफाई कामगार व गार्डने मिळून लाता भुक्यांनी मारहाण केल्याचे सांगितले. कृष्णा गजानन गुडघाने. तुझे पप्पाचं नाव? गजानन नारायणराव गुडघाने. काय झालं होतं? ते भांडण झालं होतं. पप्पाला मारलं तुझ्या? काय झालं होतं? हे नाश्ता केलता इथे झाडू पोचवले काका होते. यांना म्हटलं की पूट टाकायचं कचरा. ते म्हणे की खिडकीच्या बाहेर. तर पप्पा म्हणे की डस्टबिन मीठ टाकायचं. आणि ते अभिन कभी म्हटलं म्हणे पप्पा चिडले. तर मग इथून सिक्युरिटी आले तर मग मारत नेलं. किती जण होते? हे पहिले 2 होते, मग 1 ना 2 2 2 2 14 जण. 14 जणांनी पप्पाला मारलं का तुझे? तुझे पप्पाचं नाव काय? गजानन नारायण गुरुजाने. अजून काय म्हणाले ते? अजून ते इकडे पोलीस चौकीमध्ये नेलतं यांना. दरवाजा बंद करून मारलं. दरवाजा बंद करून मारला? कुठं मारलं दरवाजा बंद करून? हे चौकीमध्ये आहे म्हण हे म्हणे सिक्युरिटीवाले यांना. चौकीमध्ये पोलीसवाले आहे म्हणते. तू पप्पा गेले कम्प्लेंट द्यायला. ते मागून आले. कुठे पोलीस चौकीमध्ये कोणीच नव्हते. ते यांना मारलं. तिथे पोलीसवाले नव्हते का चौकीमध्ये? पोलीसवाले नव्हते. कृष्णा हा 3 वर्गामध्ये शिकत असून त्याचे वय अंदाजे 9 वर्ष आहे. क्रिकेट खेळत असताना त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. अशात वडिलांसोबत येथे वाद घडून आला. या प्रकरणात गजानन गुडघाने यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे.